याला कारण ठरलंय ते उद्धव ठाकरेंनी फडणवीसांवर केलेली टीका। तशीही राज्यातल्या राजकीय नेत्यांनी आता एकमेकांवर अतिशय खालच्या पातळीवर टीका सुरू केली आहे। पाहूयात त्याच संदर्भातला एक रिपोर्ट। अरे काय तुमच्या नागपूरला कलंक आहे, अरे काय तुमच्या नागपूरला कलंक आहे। महाराष्ट्रात कलंक वरून राजकारण पेटलं। उद्धव ठाकरेंचा आरोप भाजपला झोंबला। भाजपच्या कार्यकर्त्यांनी जाळला ठाकरेंचा पुतळा। गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रातल्या घसरलेल्या राजकीय टीकेच्या पातळीनं आता आणखी विखारी वळण घेतलंय। नागपुरातल्या ठाकरे गटाच्या कार्यकर्ता मेळाव्यातून उद्धव ठाकरेंनी देवेंद्र फडणवीसांवर अतिशय विखारी भाषेत टीका केली। संजय राऊतांनीही ठाकरेंच्या या वक्तव्याची री ओढत केंद्रीय तपास यंत्रणांनीच महाराष्ट्राचं सरकार कलंकित असल्याचं म्हटल्याचा दावा केलाय। तर बावनकुळेंनी ठाकरेंवर विखारी पलटवार केलाय। तुम्ही ज्याप्रमाणे सगळ्यांना भ्रष्टाचाराचा आरोप करून कलंकित करत आहात आणि त्याच्यानंतर कलंकित करून बाजूला मांडी लावून मंत्रिमंडळात स्थान देतात, तर त्या कुटुंबानी समाजात वावरायचं कसं? सरकार कलंकित आहे आणि त्या कलंकित सरकारमध्ये स्वच्छ चारित्र्यवान देवेंद्र फडणवीस आमचे बसलेले आहेत। बरं का हळद लावून अंगाला, ती हळद पिवळी नसून काळी आहे, कलंकित हळद लावली आहे त्यांनी। आणि हा कलंकित करंटा व्यक्ती जो स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान करताना हा कलंकित करंटा उद्धव ठाकरे हा त्या लोकांना साथ देणारा काँग्रेसच्या लोकांना जे स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान करत होते असा कलंकित करंटा माणूस म्हणजे उद्धव ठाकरे। ठाकरेंच्या या वक्तव्याचे राज्यभरात पडसाद उमटलेत। नागपुरात भाजपच्या संतप्त कार्यकर्त्यांनी ठाकरेंचा प्रतिकात्मक पुतळा जाळलाय। एवढंच नव्हे तर उद्धव ठाकरेंवर निशाणा साधण्यासाठी भाजपनं एक टीझरही रिलीज केला आहे। दरम्यान उद्धव ठाकरेंच्या या टीकेला देवेंद्र फडणवीसांनीही जोरदार प्रत्युत्तर दिलंय। तर कलंक हा शब्द इतका का झोंबला असं म्हणत उद्धव ठाकरेंनी पुन्हा एकदा भाजपला डिवचलंय। म्हणजे माझा कलंक शब्द एवढा परिणामकारक असेल असं मला वाटलं नव्हतं, पण त्याच वेळेला मी सांगतो की मला एवढं बरं वाटलं की थोडंतरी मन तुमचं जागा आहे, तर त्या मनाच्या लेकी म्हणजे जनाचं नाही तर मनाचं ऐकून दुसऱ्यांवरती आरोप करताना ह्याचं भान ठेवा की आमचे आजचे विरोधक आणि माजी मित्र यांच्यावर आताच्या राजकीय परिस्थितीचा फारच विपरीत परिणाम झालेला दिसतो, त्यामुळे कदाचित त्यांना मानसोपचार तज्ज्ञाचा सल्ला घ्यावा लागेल अशी परिस्थिती या ठिकाणी पाहायला मिळते आहे। यापूर्वीही ठाकरेंनी फडणवीसांवर टीका करताना त्यांचा फडतूस गृहमंत्री असा उल्लेख केला होता। एक फडतूस गृहमंत्री आपल्याला लाभलेला आहे, अत्यंत लाचार लालघोटे करणारा उपमुख्यमंत्री पद मिळालं म्हणून नुसती फडणवीसी करणार एक माणूस गृहमंत्री म्हणून मिरवतोय। शिंदेंना फूस लावत फडणवीसांनी शिवसेनेत बंड घडवून आणल्यानं उद्धव ठाकरेंचा फडणवीसांवर रोष आहे, त्यामुळे फडणवीसांविरोधात ठाकरेंची भाषा अधिक बोचरी आणि विखारी झाली आहे। जसजशा निवडणुका जवळ येतील तस तसा हा संघर्ष अधिकच तीव्र होत जाणार हे नक्की। ब्युरो रिपोर्ट, साम टीव्ही न्यूज।